राज्यातील 186 पंचायतींचा 5 वर्षाचा कार्यकाळ हा 18 जून रोजीच संपलाय। त्यामुळे पंचायत संचालकांनी अधिसूचना काढत 10 ऑगस्ट रोजी राज्यातल्या 186 पंचायतींसाठी निवडणूक घेण्याचा निर्णय घेतलाय। सरकारनं पावसाळ्यापूर्वी निवडणुका घेण्याचं ठरवलं होतं, मात्र ओबीसींसाठी पंचायत प्रभाग आरक्षणाबाबत तक्रारीची याचिका उच्च न्यायालयात दाखल झाल्यानंतर ओबीसी आरक्षण मार्गी लावा आणि निवडणूक घ्या असे निर्देश न्यायालयानं दिले होते। त्यामुळे ओबीसी आरक्षणासाठी नव्यानं तयारी करावी लागली। त्यातच आता पावसाळा सुरू झाला असल्यानं सरकारनं पावसाळ्यानंतर निवडणूक घेण्याचं ठरवून पंचायतींवर सरकारी अधिकाऱ्यांना प्रशासक म्हणून नेमलं होतं। राज्यातील एकूण 175 पंचायतींवर प्रशासक नेमले होते, तर इतर 11 पंचायतींवर प्रशासक नेमण्याची प्रक्रिया सुरू झाली होती। असे असताना सरकारच्या या निर्णयाविरोधात काही लोकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली। त्यांनी वेळेवर पंचायत निवडणुका घेण्याची मागणी केली। या याचिकेवर सुनावणी घेताना उच्च न्यायालयानं सरकारनं 3 दिवसात अधिसूचना जारी करावी आणि 45 दिवसांमध्ये पंचायत निवडणुकींची प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश दिले होते। या आदेशानंतर सरकारने पावसाळ्यानंतर निवडणुका घेण्याची संधी सरकारला द्यावी, त्यासाठी 1 महिना मुदतवाढ द्यावी अशी मागणी करणारी याचिका सरकारतर्फे उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती। मात्र न्यायालयानं ही याचिका फेटाळली आणि त्यापूर्वी दिलेल्या आदेशानुसार पंचायत निवडणुका घेण्याचे आदेश दिले। या आदेशामुळे आता सरकारला पंचायत निवडणुका घ्याव्या लागणार आहेत। त्यामुळे राज्यातल्या पंचायत निवडणुका ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 10 ऑगस्टला होणार आहेत। उच्च न्यायालयानं राज्य सरकारला कोणत्याच प्रकारचा दिलासा न देता 12 ऑगस्टपर्यंत पंचायत निवडणूक प्रक्रिया संपवण्याचे निर्देश नव्यानं दिल्यानं सरकार आता बॅकफूटवर आलंय। यामुळे पंचायत संचालकाने आता अधिसूचना काढत बुधवार 10 ऑगस्ट रोजी मतदान घेण्याचा तर 12 ऑगस्ट रोजी मतमोजणी होणार असल्याचा निर्णय घेतलाय। तर राज्यातील एकूण पेडणे पंचायतमध्ये 17, डिचोलीमध्ये 17, सत्तरीमध्ये 12, बारदेश 33, तिसवाडी 18, फोंडामध्ये 19, धारबांदोडमध्ये 5, मुरगावमध्ये 10, सासष्टी 30, सांगे 7 आणि केपे 11 तर काणकोणमध्ये 7 अशा एकूण 186 पंचायतींची ही निवडणूक होणार आहे। राज्य सरकारनं निवडणुकीची घोषणा करून निवडणूक घेण्यासंदर्भात सूचना केली असली तरी दुसरीकडे या आठवड्यात निवडणूक आयोग निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर करणार आहे। लवकरच आचारसंहिता लागू होण्याची शक्यताही आहे। 11 जुलै ते 12 ऑगस्ट पर्यंत विधानसभेचे पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे। त्यामुळे सरकारला या अधिवेशनात नव्या योजना, घोषणा किंवा नव्या योजनांचा कार्यक्रम जाहीर करता येणार नाही। त्यामुळे अधिवेशनाबाबत सरकारला पुनर्विचार करावा लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येते।